अहमदनगर जिल्हा परिषदेमार्फत मिशन आपुलकी हे अभियान जिल्ह्यात राबवण्यात येत असून या अभियानामुळे लोकवर्गणीतून ग्रामीण भागातल्या शाळांचा चेहरामोहरा बदलण्याचं काम सध्या वेगात सुरू आहे। नेवासा तालुक्यातल्या देडगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत 15 लाख रुपयांची कामं लोकवर्गणीमधून करण्यात येत आहेत। स्मार्ट बोर्ड, सोलर मोटर, इन्व्हर्टर, ॲरोमॅटर फिल्टर, हँड वॉश स्टेशन अशी अत्याधुनिक साधन सामुग्री या शाळेसाठी विविध देणगीदारांकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे। पुण्यातल्या एका खासगी कंपनीच्या माध्यमातून व्यासपीठ बांधकामाचा खर्चही करण्यात येत आहे। मिशन आपुलकी या नवीन उपक्रमांतर्गत सुमारे 15 लाख रुपयांचे विविध भौतिक सुविधांच्या अंतर्गत कामं झालेली आहेत आणि या सुविधांमध्ये आमच्या शाळेला भौतिक सुविधा, विशेष गुणवत्ता वाढवण्यासाठी स्मार्ट डिजिटल क्लासरूम या प्रकारचे वेगवेगळे उपक्रम आम्ही या शाळेमध्ये राबवतो आणि मिशन आपुलकी अंतर्गत प्राप्त झालेल्या सर्वांचे जे आमचा निधी आहे तो आम्ही योग्य प्रकारे वापर करून शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी खूप सारे प्रयत्न करत आहोत। रंजक पद्धतीने अभ्यासाचे धडे गिरवताना विद्यार्थ्यांनाही या आनंददायी शिक्षणाचा अनुभव मिळत आहे। माझ्या शाळेत नवीन क्लासरूम मध्ये नवीन स्मार्ट बोर्ड आला आहे। त्या स्मार्ट बोर्ड मध्ये आम्हाला हाताने लिहिता येते। आम्हाला स्मार्ट बोर्ड खूप आवडतो। आमच्या शाळेमध्ये नवीन रंग दिला आहे। त्या रंगाकडे व त्या चित्राकडे बघून आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठे सुंदर ठिकाणावर आलो आहेत। मला माझी शाळा फार आवडते।